नवी मुंबईत कोरोनाबाधितांची संख्या 57,668 वर पोहोचली. 1,140 रुग्णांचा कोरोनामुळे मृत्यू तर आत्तापर्यंत 54,813 रुग्ण कोरोनामुक्त. मुंबई APMC धान्य मार्केटमध्ये 340 गाड्यांची आवक झाली असून डाळींचे दर स्थिर आहेत. मुंबई APMC फळ मार्केटमध्ये जवळपास 500 गाड्यांची आवक तर फळांना मागणी वाढली. मुंबई APMC मसाला मार्केटमध्ये 225 गाड्यांची आवक झाली असून मसाले दरात प्रति किलो 40 रुपयांची वाढ. देशात हळदीला मागणी वाढली तर किलोमागे 30 रुपयांनी दर वधारले असून हळद निर्यातीत वाढ. मुंबई APMC कांदा बटाटा मार्केटमध्ये 160 गाड्यांची आवक झाली असून कांदा 5 ते 15, बटाटा 6 ते 10, तर लसूण 25 ते 65 रुपये प्रति किलोने विकला जात आहे. कांद्याचे दर कमी झाल्याने शेतकरी चिंताग्रस्त तर निर्यातीत मात्र वाढ. भाजीपाला मार्केटमध्ये जवळपास 600 गाड्यांची आवक तर दरात घसरण. शेतकऱ्यांची थकीत. FRP मुळे साखर आयुक्तांकडून 13 कारखान्यांना जप्तीच्या नोटिसा. आयुक्तांनी 13 कारखान्यांना जप्तीच्या नोटिसा काढल्या असून 15 कारखाने कारवाईच्या प्रक्रियेत आहेत. कलिंगड व्यापाऱ्याचे 1,16,84,000 रुपये घेऊन 2.5 वर्ष फरार असलेल्या आरोपीला गुजरातमधून अटक. नवी मुंबई पोलिसांची कौशल्यपूर्ण कामगिरी.